Hello everybody, I welcome you all. Now we are starting with the new topic. We are in the paper 1 of sociology, in the 9th chapter, that is the systems of kinship, and we are starting with the new topic, very interesting topic, that is patriarchy and sexual division of labor. To be more precise, this topic is the D point of that is paper 1 by 9 by D, that is patriarchy and sexual division of labor. In this complete topic, we have 3 different concepts to be dealt with separately. त्यातला पहिला concept आहे the patriarchy, है ना, patriarchy. दूसरा concept है sexual, or you can say the difference between sex versus gender म्हणजे काय, सेक्स म्हणजे काय, जेंडर म्हणजे काय. आणि तिसरा कन्सेप्ट आहे डिव्हिजन ऑफ लेबर. ओके, अँड टू बी मोर प्रिसाइज सेक्शुअल डिव्हिजन ऑफ लेबर, ही पूर्ण एकत्र कन्सेप्ट. सो सिंपल सांगायचं म्हणजे 3 कन्सेप्ट आपल्याला नीट शिकायच्यात ह्या पॅट्रिआर्की अँड सेक्शुअल डिव्हिजन ऑफ लेबर मध्ये. But before we start, actually, theory, I would like to share one news from the newspaper, which was in the last year's newspaper. I was reading this newspaper, very fine morning. It was Sunday, and एक casual reading मधून मी त्यावेळेस newspaper मध्ये जात होतो आणि एक अचानक एक news समोर आली. News was from Rajasthan actually, आणि news अशी होती की एका kinship group म्हणजे एका फॅमिलीनं एका महिलेला जाळून मारलं होतं. ओके, सो आय शॉक्ड इट. मी तर नीट बघण्याचा प्रयत्न केला की झालंय काय नेमकं. एक छोटी न्यूज होती, कोपऱ्यात होती, एका रॅन्डम पेजवर, 3-4 नंबरच्या पेजवर, बट स्टील मला त्याचा खूप जास्त वाटलं की काय झालंय काय. ओके, लेट्स सी. मग मी तर न्यूज पेपर वाचत होतो. हर नेम वॉज देवी फ्रॉम राजस्थान. पॉइंट होता की शी वॉज मॅरिड, हॅव्हिंग 2 चिल्ड्रन ऍट 4 like 8-9 years चिल्ड्रन, 2 मुलं होते. And her husband was actually not working, and he was alcoholic, and he used to have performed domestic violence against Devi, right? And she was the only breadwinner. She used to work outside the home, and she used to earn some money, and there how की ते फॅमिली चालायची. ओके, सिंपल म्हणजे की तो नवरा नालायक होता, पण ती बाई होतकरू होती, ती काम कमवायची, राईट. मग हे असताना व्हॉट वॉज द रिझन की हे झालं काय. मग मला अजून इंटरेस्ट वाढला की काय झालंय काय. मग तर तिथे मग पुढचं एक पॅराग्राफ मध्ये ब्रीफिंग होती. वन मीडिया पर्सन अप्रोच्ड दी अक्युज्ड, म्हणजे हर फॅमिली ज्यांनी जाळलंय. त्या मीडिया पर्सन तिथे गेला, विचारलं की वाय डिड यू डू दॅट, राईट, आणि तुम्हाला तर पश्चाताप नाही होते का. तर मग त्यांचं उत्तर वॉज मोर शॉकिंग. तिची फॅमिली होती, इन्क्लुडिंग हर हजबंड अँड बाकीचे किनशिप मेंबर्स, जे मेल मेंबर्स होते, त्यांचं असं म्हणणं होतं की इन आवर सोसायटी की वर्किंग वुमेन और वुमेन वर्किंग आउटसाइड दी होम हे आमच्या कल्चरला फिट होत नाही. ओके, आणि हे आमच्या प्राईडच्या अगेन्स्ट आहे, हे आमच्या व्हॉट एव्हर व्हॅल्यूजच्या अगेन्स्ट आहे, स्पेशली प्राईडच्या अगेन्स्ट आहे. ओके, सो ह्यानं काय झालंय की ह्या प्राईडच्या अगेन्स्ट असल्यामुळं दे जस्ट है ना बर्न्ट हर अलाइव्ह. पुढचा प्रश्न मीडियाने विचारला की तुम्हाला तर पश्चाताप होत नाहीये का, राईट. ऑब्विस आहे की तुम्ही तर एकाचा मर्डर केला ऍक्च्युली, आणि तुम्हाला तर पश्चाताप होत नाही का आता. तर हर हजबंड म्हणलं की, किंवा ते सगळेजण मिळून मेंबर्स, त्यांचं उत्तर असं होतं की नाही, राईट, आणि आम्ही आमची परंपरा जपण्यासाठी, परंपरा संस्कृती जपण्यासाठी हे जे काही तो क्रिमिनल ऍक्ट तुम्ही म्हणताय, पण आम्ही तो केला. It was like है ना कि shocking for us actually कि look, she was earning, she was taking care of her children, including her husband, complete family. Of course, she was facing opposition from, or you can say opposition from her kinship group in the form कि she should not work outside the home, as that was patriarchal society. But in spite of that, she was working, है ना. But now that family found out that it was against their pride, it was against their values, it was against their patriarchal system, and they just killed her, right. The point, आता ही न्यूज मला स्ट्रक झाली एक्झॅक्टली टू दिस टॉपिक की पॅट्रिआर्की अँड सेक्शुअल डिव्हिजन ऑफ लेबर. ओके, तर ही न्यूज तुम्ही लक्षात ठेवा. आपल्याला ह्याचा रेफरन्स घेऊन ह्याला शिकायचं ह्या टॉपिकला की हे नेमकं आहे काय. तर ह्याची सोशोलॉजी, ह्या न्यूजची जी सोशोलॉजी आहे
The sociology is nothing but patriarchy and sexual division of labor. To be more precise, or आपल्याला सिंपल करायला असेल अजून ह्या कन्सेप्टला, तर आपण स्टार्ट करू पॅट्रिआर्की पासून. ओके, की व्हॉट इज पॅट्रिआर्की ऍक्च्युअली, देन विल गो टू व्हॉट इज सेक्स अँड जेंडर, अँड देन विल गो टू सेक्शुअल डिव्हिजन ऑफ लेबर. ओके, व्हॉट इज पॅट्रिआर्की? पॅट्रिआर्की एक सोशल स्ट्रक्चर असतं, एक सेट ऑफ आयडियाज असतो, बिलीफ्स, प्रॅक्टिसेस अँड व्हॅल्यूजचा एक आयडिया आहे. सो पॅट्रिआर्की एक स्ट्रक्चर आहे, एक व्हॅल्यू सिस्टम आहे, एक प्रॅक्टिसेस आहे, आयडियोलॉजी आहे, कि that in which key male members dominate all the areas of the society. Male members dominate all the areas. The main authority structure of every organization in the society is dominated by the male members, not the female members. This is nothing but ideology, or you can say a patriarchy. Patriarchy is actually एक स्ट्रक्चर है. पैट्रियार्की इज नथिंग बट अ सोशल स्ट्रक्चर, एक सोशल इंस्टीट्यूशन, एक स्ट्रक्चर है. एट द सेम टाइम पैट्रियार्की इज नथिंग बट आइडियोलॉजी. स्ट्रक्चर इन द फॉर्म कि where the male dominate the authority structure, the political structures, right? At the same time, they dominate the moral authority. Moral authority की कोणी काय करावं हे तेच ठरवतील आणि तेच त्याच्यावर निर्णय देतील. Moral authority, right? At the same time, political झालं, authority झालं, religion झालं, education, health, each and every control of property even. कि patriarchy is nothing but a social structure, an institution, right? In which the male dominate all the areas of social life. At the same time, patriarchy is an ideology also. Patriarchy एक ideology है कि which justifies or which legitimizes all these. Simple. Ideology in the form of which justifies and legitimizes this structure. कि हे जे काही चाललंय, हे जे स्ट्रक्चर आहे, हे योग्य आहे, माणसांनी डॉमिनेट करावं, मेल मेंबर्स डॉमिनेट करावं, माणसांचा ह्या गोष्टींवर अधिकार आहे, पुरुषांचाच ह्या गोष्टीवर फक्त अधिकार आहे. मोरल ऑथॉरिटी ते ठरवतील, रिलिजनच्या व्हॅल्यूज ते ठरवतील, वुमेन मेंबर जे आहेत किंवा फिमेल मेंबर्स त्यांनी काय करावं, कुठे काय कशा प्रकारे वागावं, हे सगळं काही दॅट इज कॉल्ड एज मोरल ऑथॉरिटी. हे पण ठरवणारं कोण असेल? नथिंग बट मेल मेंबर्स. गॉट माय पॉइंट? The point is that कि एक patriarchy एक structure है, at the same time एक ideology की जो justifies this structure. This is simple understanding. And to be more precise, patriarchy एक social institution है, in which male members dominate the authority structure. Okay? Male members dominate the authority structure. ही एक जनरल अंडरस्टँडिंग ऑफ पॅट्रिआर्की आहे. ओके, ह्यावर काही सोशिओलॉजिस्टनं इम्पॉर्टंट इन्साइट देण्याचा प्रयत्न केला. विल गो थ्रू देम की ह्याच्यावर सोशिओलॉजी ऑफ पॅट्रिआर्की काय आहे. ओके, एस्पेशली विल स्टार्ट विथ सिल्विया बॅल्बी. शी इज व्हेरी इम्पॉर्टंट. आपल्याला ह्या टॉपिक मध्ये ते पुन्हा येणार. सिल्विया बॅल्बी. Sylvia Balbi has given a famous definition of patriarchy. Okay, definition. I will read that for you. Technically, what is the patriarchy in terms of Sylvia Balbi? Sylvia Balbi defines patriarchy as a system of social structures and practices in which men dominate, oppress, and exploit women. I will read it for you again. A system of social structures and practices. Patriarchy is a system of social structures and practices in which men members dominate, oppress, and exploit women. Simple.
पण ह्यामध्ये बरेच काही इम्पॉर्टंट कन्सेप्ट आहेत बघा डेफिनेशन मध्ये. वर्ड्स घ्या लक्षात. अ सोशल स्ट्रक्चर. पॅट्रिआर्की इज अ सोशल स्ट्रक्चर. It is nothing but practices. A structure and practice which dominate, exploit, oppress women. म्हणजे फक्त डॉमिनेशन नाही, एक्सप्लॉइट पण आणि ऑप्रेस पण है ना. वुमेनला ते ऑप्रेस करतात, डॉमिनेट करतात आणि एक्सप्लॉइट करतात. दिस इज नथिंग बट पॅट्रिआर्की. ऍडिशनली सिल्विया वाल्बीचंच आपण त्यात आणखी थॉट प्रोसेस बघू की त्यांची पॅट्रिआर्कीवरचं कॉन्ट्रीब्युशन. सिल्विया वाल्बी म्हणतात की पॅट्रिआर्की ही 2 लेवलला असते. पॅट्रिआर्की ही प्रायव्हेट लेवलला असते आणि पब्लिक पॅट्रिआर्की पण असते. ओके, पब्लिक पॅट्रिआर्की. अकॉर्डिंग टू सिल्विया वाल्बी, जी पॅट्रिआर्कल प्रॅक्टिसेस किंवा स्ट्रक्चर्स विच ऑपरेट ऑन पब्लिक लेवल अदर दॅन फॅमिली, दे आर कॉल्ड एज पब्लिक पॅट्रिआर्की. इट इज कॉल्ड एज पब्लिक पॅट्रिआर्की. आणि जी हाऊस होल्ड लेवलला पॅट्रिआर्की असते, इट इज कॉल्ड एज नथिंग बट द प्रायव्हेट पॅट्रिआर्की. ओके, आता सिंपल बघा की लेट्स से की विल टॉक अबाउट द प्रायव्हेट पॅट्रिआर्की. एक फॅमिली आहे राईट, की इमॅजिन करा की त्या फॅमिलीमध्ये त्या डिसिजन मेकिंग पॉवर्स ह्या मेल मेंबरकडे आहेत. जी फिमेल और जी काय म्हणतात त्याला वुमन ते मेंबर आहेत, त्यांना डिसिजन मेकिंग मध्ये पार्टिसिपेशन नाहीये, त्यांना ऑथॉरिटी नाहीये, त्यांचे ओपिनियन जास्त मॅटर करत नाहीत. ऍट द सेम टाइम त्यांच्याकडे प्रॉपर्टी ओनरशिप नाहीये. ऍट द सेम टाइम त्यांच्याकडे इनहेरिटन्स राईट्स नाहीयेत. राईट. At the same time, they continue to be in forced marriages, right? They continue to suffer from the marital rapes, etc. Household level ना, or domestic violence even. ह्या सगळ्या कन्सेप्ट ज्या आहेत की जिथे पॅट्रिआर्कल सिम्पटम्स दिसतात आणि ते प्रायव्हेट लेवलला आहेत, हाऊसहोल्ड लेवलला आहेत, इट इज कॉल्ड एज प्रायव्हेट प्रॉपर्टी. ऍट द सेम टाइम जी पब्लिक पॅट्रिआर्की आहे, दी प्रायव्हेट पॅट्रिआर्की अँड नाउ द पब्लिक पॅट्रिआर्की, की जिथे when women just go outside her household, let's say for at a workplace, so if she suffers from, undergoes from harassment at a workplace, it is nothing but the public patriarchy. किंवा काही सेक्शुअल व्हायलन्स झाला, जसं की दिल्लीत आपण ती केस बघितलेली, तर इट इज नथिंग बट पब्लिक पॅट्रिआर्की. किंवा काही हॅरॅसमेंट झाली, किंवा वेज डिफरन्सेस आहेत वर्कप्लेसला, की पगार कमी जास्त मिळतो, किंवा काही ग्लास सेलिंग आहे की तुम्हाला त्याच्यावर जास्तीचे इम्पॉर्टंट रोल्स तुम्हाला दिले जात नाहीत बिकॉज ऑफ युअर जेंडर. हे सगळं काय की ही सगळी पब्लिक पॅट्रिआर्की आहे. तर सिम्पल सांगायचं म्हणजे सिल्विया वाल्बी हॅज डिफाइंड पॅट्रिआर्की ॲज अ सिस्टम ऑफ प्रॅक्टिसेस अँड यू कॅन से स्ट्रक्चर्स की विच ऑपरेसेस, एक्सप्लॉइट अँड डॉमिनेट वुमेन. अँड इट इज ऑब्झर्व्ड ऑन 2 levels, private level, also at public level. Okay. Then additionally she talks about कि patriarchy manifests itself in the form of structures. Okay. कि patriarchy तिचे स्वतःचे जे रूप आहे ते वेगवेगळ्या स्ट्रक्चर्स मधनं दाखवते. Okay, let's see की त्यांचं काय म्हणणं. Patriarchy manifests through different structures. Okay. ते स्ट्रक्चर्स काय काय आहेत? The first is unequal production relationships. Unequal relations of production or production relations. आता सिंपल ऑब्झर्व करा की जो मेल मेंबर आहे, हस्बंड, he works outside or in the factory, right? Or in the other service sector. He earns money, okay? But at the same time, the division of labor गेले की she will do the domestic work which is unpaid, okay? हे जे ते रिलेशन्स ऑफ प्रोडक्शन म्हणजे तेही काम इम्पॉर्टंट आहे, हेही काम मेंटेनन्स पण इम्पॉर्टंट आहे, पण इट इज अनपेड. ऑन द अदर हँड त्याचं पेड काम. तर ह्याला काय म्हणतो आपण, दी रिलेशन्स ऑफ प्रोडक्शन आहे दॅट इज अनइक्वल. तर त्याला आपण म्हणू की पेड अनपेड. जर ती आता इथं झालं डोमेस्टिक लेवलला, इफ शी इज वर्किंग वुमन, राईट, वी आर ऑब्झर्विंग दॅट की देर इज वेज गॅप, की सेम जॉब सेम काम जर तो मेल मेंबर करत असेल आणि तो सेम काम जर फिमेल मेंबर करत असेल
So there is significant difference in their wages. जो इंडियामध्ये 26% आहे अराउंड, राईट, की तो एक 100 रुपयाचं काम जर माणूस घेत असेल, she will take only 74 rupees for the same work, same hours, same type of job. There is wage difference. Okay. तुम्ही पण शेतामध्ये ऑब्झर्व करता की देर इज वेज डिफरन्स फॉर दी मेल लेबरर्स अँड वुमेन लेबरर्स, राईट. तर हे पण ऑब्झर्व करतो आपण, त्याला आपण म्हणू वेज डिफरन्सेस. आणखी ऍडिशनली तिथे ग्लास सिलिंग नावाची कन्सेप्ट आहे, राईट. यू माइट हॅव हर्ड अबाउट इट इज ग्लास सिलिंग, की जिथे ग्लास सिलिंगचा अर्थ असतो, ही जी कन्सेप्ट सोशियोलॉजिकल कन्सेप्ट आहे, की जिथे वुमेन एका पर्टिक्युलर लेवल हायरार्की पर्यंत जाऊ शकत नाहीत, त्यांची ग्रोथ तिथपर्यंत थांबते आणि त्याच्यावरती सगळे जे इम्पॉर्टंट मॅनेजरियल जॉब असतात ते मेल मेंबर डॉमिनेट करतात. दिस इज ग्लास सिलिंग. ओके. ते एका लेवलच्या वर वुमेन जाऊ शकत नाहीत बिकॉज ऑफ देअर जेंडर. हे ऑब्झर्वेशन आहे इंडस्ट्रीमध्ये. दिस इज नथिंग बट दी अनइक्वल यू कॅन से रिलेशन्स ऑफ प्रोडक्शन. सेकंडली, सिल्विया वाल्बे टॉक्स अबाउट the capture of political powers by patriarch. हे पण एक स्ट्रक्चर, capture of political powers by patriarchs. Okay. Additionally, violence at both the level, domestic level and a public level. Then patriarchal relations in sexuality, violence, sexuality मध्ये पॅट्रिआर्की. सिंपल सांगायचं म्हणजे ह्यामध्ये काय काय येऊ शकतं की डबल स्टँडर्ड्स असणं, की तुम्हाला मेल मेंबर आहे म्हणून यू कॅन हॅव सेक्शुअल इंटरकोर्स विथ नंबर ऑफ वुमेन, ऍट द सेम टाइम एखाद्या वुमेननं फक्त एकाच माणसासोबत सेक्शुअल इंटरकोर्स करावा, तो पण तो हसबंड असावा. तर हे जे डबल स्टँडर्ड्स आहेत है ना, बिकॉज ऑफ हर जेंडर शी डोंट बेअर सर्टन सेक्शुअल फ्रीडम्स, राईट. ऍट द सेम टाइम जो मॅरिटल रेप नावाची कन्सेप्ट आपण ऑब्झर्व करतो, की तिथे जस्ट बिकॉज शी इज मॅरिड और शी इज युअर वाईफ, यू फोर्सफुली एंडल्ज इन टू द सेक्शुअल यू कॅन से इंटरकोर्स विथ हर ॲट युअर विल, नॉट ॲट हर विल. तिचा कन्सेंट मॅटर नाही करत, राईट. कन्सेंट मॅटर नाही करत कारण शी इज मॅरिड, ती वाईफ आहे, तिला कन्सेंट तिचा कन्सिडर्ड आहे, हो आहे. ओके. सो दिस इज द पॉइंट वेअर आपण ऑब्झर्व करतोय की सेक्शुअलिटी मध्ये सुद्धा पॅट्रिआर्की आहे. ओके. At the same time, violence at both the level, domestic level, and at the same time, the public level. Additionally, Sylvia Walby म्हणते की patriarchy manifest through various structures, जसं की patriarchal social institutions. Importantly, patriarchal social institutions म्हणजे सगळे institutions आहेत, including your education, health, religion, law, judiciary, policing, defense, each and every social institution ह्याच्यामध्ये पॅट्रिआर्कल तुम्हाला नोशन दिसतील. जसं फॉर एक्झाम्पल तुम्ही सांगू शकता की आतापर्यंत आपल्या इंडियामध्ये डिफेन्स और कॉम्बॅट रोल्स वुमेनला दिलेले नव्हते. आणि एक माय बिलिव्हड फ्रेंड शी इज इन व्हॉट यू कॅन से CISF अँड जी असिस्टंट कमांडंट, राईट. पण शी इज ऑब्झर्विंग दॅट की डिस्पाइट बिंग बॉस ऑफ वन कमांडिंग युनिट, तिचे सबऑर्डिनेट्स तिच्या ऑर्डर्स फॉलो नाही करत कधी कधी, राईट. कारण दे बिलॉंग टू सर्टन रुरल एरियाज, रुरल इंडिया, जिथे की एखादी वुमेन कडनं ऑर्डर स्वीकारणं हे त्यांच्या डोक्यातच नाहीये, कन्सेप्टच नाही अशी की जरी ती बॉस असो किंवा कोणी असो, पण एखादी लेडी येऊन मला ऑर्डर करते आणि काम तिचं ऐकावं ही कन्सेप्ट त्याच्या डोक्यात नाहीये. तिथे प्रोफेशनलिझम येत नाहीये. ओके. तर शी इज ऑब्झर्विंग की ड्यू टू दिस ट्रॅडिशनलिटी इन थिंकिंग प्रोसेस, ही पॅट्रिआर्की जी पॅट्रिआर्कल थिंकिंग आहे ती तिच्या कामात पण ऑब्झर्व करतात, राईट. द पॉइंट इज दॅट की जिथे जिथे ह्या सगळ्या सोशल इन्स्टिट्यूशन्स मधनं आपल्याला दिसतंय patriarchy is dominant. The Sylvia Walby is nothing but talking about patriarchy is nothing but a social structure and practices की जे मॅनिफेस्ट होतं वेगवेगळ्या गोष्टीमधनं. टू इन द नट शेल किती म्हणते की सिल्विया वॉल्बी म्हणते की 6 असे स्ट्रक्चर्स मी तुम्हाला सांगू शकते की ज्यामधनं की वी आर ऑब्झर्विंग की पॅट्रिआर्की येते. ओके. सो लेट्स से की ते 6 स्ट्रक्चर्स कुठले आहेत. अकॉर्डिंग टू सिल्विया वाल्बी दो 6 स्ट्रक्चर्स की ज्यातनं पॅट्रिआर्की मॅनिफेस्ट होतीये. That first is patriarchy within household. Patriarchy within household. आपण फक्त patriarchy डिस्कस करतोय, सेक्शुअल डिव्हिजन ऑफ लेबरला अजून एंट्री केलेलं नाहीये.
पॅट्रिआर्कीमध्ये आपण आता बघितलं की डेफिनेशन काय पॅट्रिआर्कीची, पॅट्रिआर्कीचा मिनिंग काय असतो, सिल्व्हिया वाल्बेचं काय काय ओपिनियन आहे. ओके. सेकंड, हाऊसहोल्ड मध्ये पॅट्रिआर्की असणं. सेकंडली, कल्चर मध्ये पॅट्रिआर्की असणं. कल्चर, राईट, आपल्या संस्कृतीमध्ये पॅट्रिआर्कल. तिसरा की व्हायलन्सचं प्रेझेन्स असणं, राईट, पॅट्रिआर्कल, सेक्शुअल व्हायलन्स. देन सेक्शुअलिटी मध्ये पॅट्रिआर्की असणं. हे ऑल स्ट्रक्चर्स आहेत की ज्यातून पॅट्रिआर्की मॅनिफेस्ट होतीये. सेक्शुअलिटी. देन फिफ्थ पॉइंट इज अबाउट द पेड और अनपेड वर्क. पेड अनपेड वर्क. And sixth and lastly, she talks about state institutions ज्या पण patriarchal असतात. सिल्व्हिया वाल्बे talks about such 6 structures की ज्या patriarchy manifest करतात. Firstly, patriarchy within household, patriarchal culture, patriarchal violence, patriarchal sexuality, अनपेड पेड वर्क आणि स्टेट इन्स्टिट्यूशन म्हणजे गव्हर्नमेंटच्या ऑर्गनायझेशन सुद्धा पॅट्रिआर्कल असणं. ओके, हे झाले 6 इम्पॉर्टंट स्ट्रक्चर्स की ज्यातनं तुम्हाला पॅट्रिआर्की मॅनिफेस्ट होतीये. गॉट माय पॉइंट. तर हे झालं पॅट्रिआर्कीचं ओपिनियन गिवन बाय सिल्व्हिया वाल्बे. इवन ऍडिशनली let's talk about then what is difference between sex and gender. Right, we are moving towards sexual division of labor, so let's talk about what is the difference between sex and gender. Can you throw some light on it? Can you just imagine ki what is difference between sex and gender? To be more simple, एक simple गोष्ट सांगायची म्हणजे सेक्स हे बायोलॉजिकल कन्सेप्ट आहे, वेअर जेंडर ही एक सोशो कल्चरल कन्सेप्ट आहे. ओके, तसंच अजून समजून सांगायचं तर सेक्स म्हणजे काय की जो बायोलॉजिकल डिफरन्स असतो बॉडीज मधला, जसे की इन द फॉर्म ऑफ द डिफरंट रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स, डिफरंट क्रोमोझोम्स, डिफरंट हॉर्मोन्स, राईट. हे काय की बायोलॉजिकल डिफरन्स असतात दोन मेल आणि फिमेलच्या बॉडी मधले, हे झाले सेक्शुअल डिफरन्सेस. ओके, पण जेव्हा ते डिफरन्सेस इन द फॉर्म ऑफ व्हॅल्यूज, इन द फॉर्म ऑफ रोल्स, इन द फॉर्म ऑफ स्टेटस, इन द फॉर्म ऑफ नॉर्म्स, हे डिफरन्स तयार करतो, राईट. की जेव्हा एखाद्या वुमेननं काय करावं, एखाद्या माणसानं काय करू नये, की बाबा तिने साडी घालावी, तिने हे कपडे घालू नये, माणसाने किंवा बाईनं दारू पिऊ नये, सिगरेट पिऊ नये, पण माणसांना ते करणं जमतं. किंवा एखादे पुरुष कॅन हॅव पॉलिगामी बट पॉलिअँड्री हे टॅबू मानला जातो, राईट. रिमॅरेज करण्याच्या ज्या टेक्निक्स आहेत, सगळे काही जे व्हॅल्यूज, जे कल्चर आहे, जे स्टेटस आहेत, किंवा एक सब स्टँडर्ड असणं, कमी स्टेटस असणं, डिसिजन मेकिंग मध्ये पॉवर नसणं, ऑल दीज व्हॅल्यूज, नॉर्म्स, रोल्स अँड जेंडर, बिकॉज ऑफ हर सेक्स इट इज कॉल्ड ॲज जेंडर. ओके, आणि सेक्स म्हणजे काय की जे बायोलॉजी आहे, जेंडर म्हणजे सोशो कल्चरल आहे. टू बी मोर प्रिसाइज, I would like to have some technical light on those two topics. Sex म्हणजे the difference, different biological and psychological, है ना, psychological, physiological characteristics such as organs, chromosomes and all. And gender की the socially constructed characteristics of men. So this is nothing but a socially constructed characteristic. They are socially constructed out of socialization. हे तर नॅचरल आहेत, बट हे सोशलायझेशन मधून येतात, राईट. सो सेक्स हे नॅचरली डिटरमाइंड असतं, पण जेंडर हे सोशलायझेशन मधून येतं. इतकं सिम्पल याची कन्सेप्ट, राईट. आणि जेव्हा हे व्हायोलेट करू आपण, हे सगळे रोल्स अँड ऑल, ह्याचं व्हायोलेशन कॅन लीड टू, यू कॅन से, पेनल्टीज, सोशल पेनल्टीज, डिफरन्शियल रिवॉर्ड्स. ओके, म्हणजे काय होतंय की जे आपण आणखी याला ऍड करू पुढे, सेक्स हे जर बायोलॉजिकल कन्सेप्ट असेल आणि जेंडर ही जर सोशो कल्चरल कन्सेप्ट असेल, तर होतंय काय की जे हे रोल्स जे दिलेले सोसायटीनं सांगितलेले की जेंडरला, ह्या स्पेसिफिक जेंडरला, म्हणजे तो जर मेल असेल किंवा ती फिमेल आहे ना, तर त्या जेंडरला
कुठले कुठले रोल्स आहेत, ह्या रोल्स जर तुम्ही फॉलो केले किंवा नाही फॉलो केले तर तुम्हाला रिवॉर्ड्स मिळतील और तुम्हाला पनिशमेंट मिळतील. आपण वाचतो ना की न्यूजपेपरमध्ये की जर एखाद्या समाजाच्या रूल्सच्या विरुद्ध जाऊन एखादी बाई, जसं आपण ते देवीचं एक्झाम्पल घेतलं, इव्हन आणखी एक एक्झाम्पल झालं तर असंच एक की नॉर्मल जिथे शी वॉज सरपंच आणि तिथल्या मेल मेंबरला पटत नव्हतं खाव पंचायतला आणि दे जस्ट रेप्ड हर अँड किल्ड हर, की त्यांचे जे काही डिफरन्सेस ऑफ ओपिनियन इट गॉट कल्मिनेटेड इन टू व्हायलन्स अँड अल्टिमेटली मर्डर. द पॉइंट इज दॅट की जिथे त्याला पनिशमेंटच्या फॉर्म मध्ये तुम्हाला दिलं जाईल इफ यू आर नॉट फॉलोइंग द जेंडर रोल्स. कारण जेंडर रोल सांगतो काय की ती बाईनं घरात बसावं, नॉट सरपंच व्हावं, राईट. द पॉइंट इज दॅट की जे जेंडर रोल्स आहेत त्याला फॉलो करणं आवश्यक असतं, ह्याच्यावर रिवॉर्ड्स डिपेंड असतात, राईट. जर त्यांनी फॉलो केलं तर त्याला म्हणतात की वा किती महान स्त्री होऊन गेली, पतिव्रता स्त्री होऊन गेली, राईट, तिने फॉलो केलं कल्चर अँड ऑल. तर हे काय करतं की जेंडर बेस्ड सोशल स्ट्रॅटिफिकेशन कडे जातो आपण, की समाजात अशी स्ट्रॅटिफाय करून ठेवतो की दिस जेंडर इज सुपेरियर अँड दिस जेंडर इज इन्फेरियर. ओके, हे जेंडरचे रोल इम्पॉर्टंट आहेत, ह्या जेंडरचे रोल नॉट इम्पॉर्टंट आहेत. तर नथिंग बट की ह्याच्यावरून आपल्याला आयडिया येते टू इन द नटशेल की सेक्स अँड जेंडर दीज आर टू डिफरंट कन्सेप्ट्स. टू बी मोर प्रिसाइज, जेंडर इज सोशली कन्स्ट्रक्टेड नोशन वेअर की सोसायटी सांगते की ह्या जेंडरचे रोल काय आहेत म्हणून ते जेंडर. ओके, आणि जर ते रोल फॉलो केले किंवा नाही फॉलो केले तर अकॉर्डिंगली तुम्हाला पनिशमेंट किंवा रिवॉर्ड्स मिळतील आणि इट लीड्स टू सोशल स्ट्रॅटिफिकेशन. ओके, पण वाय वी आर युजिंग दॅट वर्ड सेक्शुअल डिव्हिजन ऑफ लेबर? ओके, let's go for it. Sociologists have, or you can say the traditional anthropologists have observed that the primitive societies they used to be egalitarian. Okay, simple. आपण त्या कन्सेप्ट समजून की हे डिव्हिजन ऑफ लेबर पर्यंत आपण कसे पोहोचलो. ओके, की ज्या प्रिमिटिव्ह सोसायटीज आहेत, ज्या ट्रॅडिशनल सोसायटी होत्या, राईट, दे यूज टू बी मॅट्रिआर्कल इन नेचर मोस्टली, और जिथे इगॅलिटेरियन रोल होते, जिथे प्रोडक्शन रोल रिलेशन्स ऑफ प्रोडक्शन इक्वल होते. बोथ दी रोल्स, म्हणजे जो मदरचा रोल आहे तो पण रिस्पेक्टेड होता, ऍट द सेम टाइम जो प्रोडक्टिव्ह रोल होता जो की काम करणं ऑल, हे पण खूप तेवढंच इक्वली रिस्पेक्टेड होतं. अँड ऍज देर वॉज नो सरप्लस, सगळ्यांचे रोल इक्वली रिस्पेक्टेड होते. तर त्याला आपण असं म्हणू की इन प्रिमिटिव्ह सोसायटीज डिव्हिजन ऑफ लेबर वॉज इगॅलिटेरियन. ओके, अँड दे वर मोस्टली दी मॅट्रिआर्कल सोसायटी, जिथे वुमेनचा रोल वॉज व्हेरी इम्पॉर्टंट. ओके, बट ऍज वी मूव टुवर्ड्स दी मॉडर्न सोसायटीज, राईट, की जसं जसं तो हिस्टॉरिकल मॅटेरियलिझमच्या प्रोसेसमधून आपण इकडे पोहोचतोय इन द इंडस्ट्रियल मॉडर्न सोसायटीज, राईट. इथे काय झालंय की दिस मॉडर्न सोसायटीज, इंडस्ट्रियल सोसायटीज डिमांडेड फॉर द न्यूक्लिअर फॅमिलीज मोस्ट इम्पॉर्टंटली. ऍट द सेम टाइम मॉडर्न सोसायटीज मध्ये, इंडस्ट्रियल सोसायटीज मध्ये प्रॉपर्टीची ओनरशिप वॉज व्हेरी इम्पॉर्टंट, कॅपिटल ओनरशिप वॉज व्हेरी इम्पॉर्टंट. अँड दॅट्स हाऊ की द मॅरेज इन्स्टिट्यूशन ही पॅट्रिआर्कल होत गेली, ती मोनोगामस होत गेली. एकच पत्नी आणि त्याच्यापासून जे मुलं होतील त्याच्याकडे सगळे प्रॉपर्टी राहावी म्हणून ते मॅरेज इन्स्टिट्यूशन पॅट्रिआर्कल होत गेली. का? कारण प्रायव्हेट प्रॉपर्टीची कन्सेप्ट आली मॉडर्न सोसायटीमध्ये. प्रायव्हेट प्रॉपर्टीला सेफगार्ड करण्यासाठी ती मॅरेज इन्स्टिट्यूशन्स शुड बी मोनोगामस आणि ती प्रायव्हेट प्रॉपर्टी एका हातात राहावी म्हणून पॅट्रिआर्की वाढत गेली. दुसऱ्या साईडने बघितलं तर इंडस्ट्री वाढत होती, अर्बनायझेशन वाढत होतं आणि त्या अर्बनायझेशन मध्ये सूट होईल अशी कुठली फॅमिली पार्सन्स म्हणतो, दॅट वॉज आयसोलेटेड न्यूक्लिअर फॅमिली. मग ही न्यूक्लिअर फॅमिलीचं जे यू कॅन से द रोल होता, न्यूक्लिअर फॅमिलीचं जे कोऑर्डिनेशन होतं, दॅट वॉज बेस्ड ऑन द डिव्हिजन ऑफ लेबर, की द मेल मेंबर विल वर्क इन द फॅक्टरी outside the home and she will take care of the household works including all the other jobs which are largely unpaid. त्याचं पेड होतं. तर त्यातून काय झालंय की ही जी पॅट्रिआर्की कन्सेप्ट आली आहे, म्हणजे काय की हे काम इम्पॉर्टंट आहे कारण तो कमवतोय आणि दिस डोमेस्टिक जॉब इज अनपेड, दॅट इज लेस इम्पॉर्टंट. तर हे जे डिफरन्सिएशन सुरू झालं, दॅट डिफरन्सिएशन स्टार्टेड विथ द मॉडर्न सोसायटीज, इंडस्ट्रीज, इंडस्ट्रियल सोसायटीज, है ना. का? कारण तिथे कन्सेप्ट तयार झाले की पेड अनपेड, आणि अनपेड वॉज ट्रीटेड ॲज लेस रिवॉर्डिंग और इन्फेरियर.
त्यामुळे काय होतंय की जे अनपेड लोक आहेत, जे अनपेड काम करण्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत, दे आर लेस इन्फेरियर, दे आर लेस रिवॉर्डिंग अँड दॅट्स हाऊ दे आर नॉट सो प्रोडक्टिव्ह. म्हणून त्यांना इन्फेरियर म्हणलं गेलं आणि ह्या दोन तयार झालं डिव्हिजन ऑफ लेबर की जे अनइक्वल आहे. अर्लियर इट वॉज यूज टू बी इक्वल, राईट. पण पॉईंट असं झालं की दिस इंडस्ट्री आणि अर्बनायझेशन ज्यांना इक्वॅलिटीकडे न्यायचं तर त्यांनी उलट इगॅलिटेरियन सोसायटीकडनं आपल्याला पुन्हा पॅट्रियार्कल सोसायटीकडे घेऊन गेलाय, राईट. तर सोशिओलॉजिस्ट काय ऑब्झर्व करतायत की हा जो रिलेशन्स ऑफ प्रोडक्शन आहे हे पॅट्रियार्कल बनण्याच्या मागचं कारण होतं की ह्यातून काय झालं, सॉरी, the relations of production now became patriarchal in nature. Sociologists observe करतात, right? So relations of production patriarchal होण्याचा फेनोमेना हा एज ओल्ड असला तरी तो मोस्ट प्रॉमिनंटली हा इंडस्ट्रियल आणि अर्बनाइज सोसायटीमध्ये सापडतो. त्याच्या मागचं नेमकं कारण असं आहे की पॅट्रियार्की, ज्याने रिलेशन्स ऑफ प्रोडक्शन हे इनइक्वॅलिटेरियन बेसिसवर बनले गेले, राईट. आणि सोशिओलॉजिस्ट जर तुम्ही एक विल नेम हिम और नेम हर ॲज की ज्यांनी ह्याच्यावर लाईट थ्रो केलेला आहे, दॅट इज ॲन ओकले. ओके, विल स्टार्ट विथ नेक्स्ट पेज. ॲन ओकले काय म्हणताय की शी blames industrialization as the real beginning of the modern industrial society, right? Modern patriarchal society in which women were branded as housewives. What Anne Oakley calls ki industrialization was the main start of patriarchal relations of production where women were branded as the housewives. ही ब्रँडिंग केली गेली हाऊसवाईफ्स. वुमेन म्हणजे घरातच बसेल, मैन बाहेर काम करेल. तर ही जी ब्रँडिंगचा सोर्स आहे ना, हा सोर्स कोणता होता? इंडस्ट्री, ओके, और कॅपिटलिझम. ओके, हा जो फेनोमेना आहे हा आपण आधी ऑब्झर्व नाही केला इन ट्रॅडिशनल सोसायटीमध्ये किंवा प्रिमिटिव्ह सोसायटीजमध्ये आपण ऑब्झर्व नव्हतो करत, बिकॉज देर वॉज नो सरप्लस, नो प्रायव्हेट प्रॉपर्टी. You can say both the roles were very important, productive and reproductive, both the roles were important, and that's how the society was egalitarian, matriarchal even. But now with the advent of historical materialism and industrialization, त्यामुळे काय झालं की relations of production patriarchal बनले. जिथे patriarchy was the need, जिथे ती सोसायटी कायम राहावी. ओके, आणि हा जो ट्रेंड आहे हा हळूहळू जेव्हा इंडिया आपण मूव्ह करत गेलो फ्रॉम ट्रॅडिशनल सोसायटी टू इंडस्ट्रियल सोसायटी, आपण इंडियामध्ये पण हे ऑब्झर्व करतोय की आपल्याकडे पण जसं जसं इंडस्ट्री वाढत चालली आहे आणि अर्बनायझेशन वाढत चाललंय, राईट. तसं तसं इंडियामध्ये वी आर ऑब्झर्विंग की सर्टन पॅट्रियार्कल ट्रेंड्स, एस्पेशली इन द फॉर्म ऑफ सन मेटा प्रिफरन्सेस, की जिथे वंशता दिवा हवा, राईट. तो शेवटचा जे जन्म घेईल ते बालक तो मेल असेल. सेक्शुअल प्युरिटी, की त्या वुमेननं सेक्शुअली प्युअर असावं लग्नाच्या आधी पण आणि लग्नानंतर पण, की त्यांना दुसऱ्या एका पुरुषासोबत है ना, परपुरुषासोबत सेक्शुअल इंटरकोर्स न व्हावा. सेक्शुअल प्युरिटी. मोनोगामी, की महिलांनी एकच लग्न करावं, पुरुषांनी चालू शकतं, राईट. अजून आपण हे पण बघतोय की फास्ट म्हणजे उपवास धरणं फक्त महिलांनी, मोस्टली महिला फास्टिंग बाय वुमेन, हे पण एक कन्सेप्ट आहे. आणि डोमेस्टिकेशन ऑफ वुमेन. तर इंडियामध्ये आपण हे ऑब्झर्व करतोय की पॅट्रियार्की, ह्याबद्दल एक इंटरेस्टिंग आयडिया अजून शेअर करायची मला डोमेस्टिकेशन बद्दल, की जसं जसं परत येऊ आपण ह्या टॉपिकला की इंडस्ट्रियलायझेशन ह्या टॉपिकवर येऊ परत, की जसं जसं इंडस्ट्रियल सोसायटीज मध्ये पेड अनपेड अँड ऑल, पण आणखी एक पॉइंट आला की जसं इंडस्ट्रियल सोसायटीमध्ये डिव्हिजन ऑफ लेबर जे मोर स्पेसिफिक होत गेलं, राईट, मोर इलॅबोरेट होत गेलं, तेव्हा जे फॅमिलीज ऍफ्लुएंट बनल्या, श्रीमंत बनल्या, त्यांच्या घरातले एस्पेशली वुमेन दे विड्रू फ्रॉम द वर्कफोर्स. कारण ते काम करणारं कोणीतरी अवेलेबल होतं इन द चीपर फॉर्म, आणि ते काम कोणाकडे तरी गेलं होतं. लेट्स से की झाडून काढणं, हे काम ऑलरेडी करणारी एक एजन्सी आता अवेलेबल होती.
प्रायव्हेट एजन्सी की ते काम तुम्हाला करून देईल. तर वाय शी विल डू दॅट वर्क आणि शी कॅन पे फॉर हर, राईट. द पॉइंट असं आहे की शी नाव विड्रू फ्रॉम द वर्कफोर्स अँड दॅट्स हाऊ शी डॉमेस्टिकेटेड हरसेल्फ. Or the male members dominated their women and they withdrew them from the. हा सेम फेनोमेना आपण ग्रीन रिव्होल्युशनच्या वेळेस पंजाबमध्ये पण ऑब्झर्व केलेला आहे, राईट. पंजाब हरियाणाच्या एरियामध्ये की अर्लियर दोज वुमेन यूज टू वर्क इन देअर फील्ड्स, ॲटलीस्ट दे यूज टू अर्न सम मनी, लेट्स से 100 200 वॉट एव्हर दॅट माइट बी, बट दे यूज टू अर्न सम अमाउंट ऑफ मनी. बट नाउ विथ द ग्रीन रिव्होल्युशन व्हॉट हॅपन्ड, की ग्रीन रिव्होल्युशनमुळे दॅट प्रॉस्पेरिटी केम, affluence came, and now they did not find the need to work in the fields and they domesticated themselves. Point is that की जेव्हा affluence and prosperity वाढत चालली आहे तेव्हा it leads to the phenomena called as domestication of women at work, है ना, की घरी बसतायत तर सरळ सरळ. It also witnessed, we are witnessing the domestication in India also. So in India patriarchal notions काय ऑब्झर्व करतोय आपण. We are observing son meta preference, sexual purity, monogamy by women, fasting by women, and at the same time domestication. Now I hope okay आपण आतापर्यंत just to revise, we have thrown light on patriarchy. What is patriarchy, what is difference between sex and gender, आणि इंडियामध्ये patriarchy आपल्याला कशी ऑब्झर्व होते. Now we are going to start with the topic sexual division of labor आणि ह्याचे काही theoretical understandings. Okay.